The next part is hemophilia or bleeder's disease. Hemophilia is X-linked recessive disorder in which blood fails to clot or coagulate very slowly. हिमोफिलिया हा एक्स लिंक्ड रेसेसिव्ह आजार किंवा डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये रक्त जे असेल हे रक्त गोठण्यासाठी त्या ठिकाणी अकार्यक्षम असतं किंवा अक्षम असतं. त्या ठिकाणी रक्त आपल्याला गोठताना दिसून येत नाही, किंवा जर गोठण्याची प्रक्रिया रक्तात होत असेल तर ती अत्यंत हळूवारपणे होताना दिसून येते. The gene for normal clotting are dominant over the recessive gene for hemophilia. या विकारात किंवा या आजारात रक्त गोठवण्यासाठीचा जो जीन असेल हा सशक्त असेल किंवा तो स्वतःचं अस्तित्व जे असेल ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याच अपोजिटच्या कार्य करणाऱ्या म्हणजेच रक्त न गोठण्यासाठीच्या जीनवर तो प्रभावीपणे आपल्याला कार्य करताना दिसून येतो. द पर्सन हॅव्हिंग रेसेसिव्ह जीन फॉर हिमोफिलिया इज डिफिशियंट इन क्लॉटिंग फॅक्टर 8 अँड 9 इन ब्लड. जो व्यक्ती हिमोफिलिया या आजाराने ग्रासलेला असेल त्याच्या शरीरात रेसेसिव्ह जीन म्हणजेच हिमोफिलिया हा विकार निर्माण करणारा जीन जो असेल तो आपल्याला दिसून येतो, आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या शरीरात क्लॉटिंग फॅक्टर 8 अँड 9 म्हणजेच 8 आणि 9 हा जो फॅक्टर म्हणजेच घटक जो असेल तो घटक रक्तात तयार होत नाही, किंवा त्यामध्ये तो रक्तात हा घटक जो आहे जो रक्त गोठण्याच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचा असतो, हा 8 और 9 फॅक्टर जो असेल तो आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. इवन मायनॉर इंजुरी कॉज कंटिन्युअस ब्लिडिंग, हेन्स हिमोफिलिया इज ऑल्सो कॉल्ड ॲज ब्लीडर्स डिसीज. साधी जखम झाली तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या शरीरातून सातत्याने रक्ताचा स्त्राव जो असेल तो आपल्याला होताना दिसून येतो. म्हणून हिमोफिलिया या आजाराला ब्लिडिंग म्हणजे सतत प्रवाहित राहणे, ब्लीडर्स डिसीज असं सुद्धा म्हटलं जातं. द रेसेसिव्ह जीन फॉर हिमोफिलिया इज लोकेटेड ऑन नॉन होमोलॉगस रिजन ऑफ एक्स क्रोमोझोम. As there is no corresponding allele on Y chromosome to suppress its expression, so men suffer from this disease. Women suffers only when both X chromosomes have recessive gene. पुरुषांमध्ये एक एक्स क्रोमोझोम असणार आणि त्यात जर या प्रकारचा रेसेसिव्ह म्हणजे स्वतःचं अस्तित्व न दाखवणारा जीन त्या व्यक्तीच्या शरीरात असला तर त्यांना हिमोफिलिया होण्याची शक्यता जास्त असते, किंवा हिमोफिलिया बाधित ते पुरुष आपल्याला दिसून येतात, कारण त्यांच्या शरीरात दुसरं लिंग गुणसूत्र जे असेल हे वाय प्रकारचं असतं. स्त्रियांमध्ये मात्र दोघंही रेसेसिव्ह जीन जे आहेत ते एक्स क्रोमोझोमवर असले तर आणि तरच हा विकार जो असेल हिमोफिलिया किंवा ब्लीडर्स डिसीज हा स्त्रीमध्ये आपल्याला दिसून येतो. The genotype of male and female individuals can be represented as follows. आता यामध्ये आपण ज्या पद्धतीने कलर ब्लाइंडनेस म्हणजेच रंग अंधळेपणा यापूर्वी बघितलेला आहे त्याच प्रकारे या तक्त्यात सुद्धा सेक्स मेल फिमेल, नॉर्मल मेल नॉर्मल फिमेल, हिमोफिलिक फिमेल अँड कॅरियर फिमेल is represented in this chart. When the male is normal, then a capital H is present in X chromosome. When male is hemophilic, means a small h, a recessive gene is present in that male.
Second is female. When female is normal, then X, capital H, both are dominant gene present in that female, which causes the female is normal, while hemophilic female is represented with the genotype small h means recessive gene present on X chromosomes, and if the female have one dominant means capital H and another small h recessive gene is present, then that female is carrier. म्हणजे ती स्त्री जी असेल ती त्या विकाराला वाहून नेण्याचं किंवा संक्रमित करण्याचं कार्य करताना दिसून येते, म्हणून तिला कॅरियर असं म्हटलं जातं. लाईक कलर ब्लाइंडनेस, हेमोफिलिया also shows criss-cross inheritance. The inheritance of hemophilia can be studied with the help of following examples. Color blindness प्रमाणेच किंवा रंग अंधळेपणाप्रमाणेच हिमोफिलिया सुद्धा क्रिस क्रॉस इनहेरिटन्स किंवा क्रिस क्रॉस संक्रमण जे आहे ते आपल्याला दर्शवतो. म्हणजेच मातेच्या माध्यमातून तिच्या पित्याकडून तिच्या अपत्यामध्ये हा विकार जो असेल हा संक्रमित होताना दिसून येतो. आता यामध्ये जे दिलेलं चार्ट असेल, या चार्टमध्ये बघा, मॅरेज बिटवीन द हिमोफिलिक मेल अँड नॉर्मल फिमेल. यामध्ये हिमोफिलिक मेल मॅरीज विथ नॉर्मल फिमेल. हिमोफिलिया या विकाराने ग्रासलेला जो व्यक्ती असेल याचा विवाह ज्या वेळेला नॉर्मल फिमेलशी होणार त्यावेळेला त्यांच्यात कशा पद्धतीने अपत्य जे असतील ते जन्माला येतील हे आपण आता या तक्त्यावरून बघणार आहोत. जीनोटाइप. Hemophilic male means X and Y. As a male is hemophilic means small h is present, which is recessive. Small h is present on the X chromosome, while the normal female shows XX type of sex chromosome and having capital H. Both the genes are dominant. Now the gamete formation takes place X small h and Y, while normal male female shows X capital H, X capital H. When these gametes fuse with each other, then how the progeny or offsprings are formed on F1 generation. X small h when fuses with the X capital H from normal female, then the male is then the form offspring is a carrier daughter. How female is a carrier daughter because one h is capital while another h is small. Now again, when X small h from hemophilic male fuses with the another gamete present in the normal female having a dominant gene in X chromosome, then the genotype is X capital H, X small h. Here also a female child is born and it is a carrier daughter, means 50% of individuals form on the next generation, on F1 generations, are carrier daughters. Now when the Y chromosome from hemophilic male fuses with X capital H to form X capital H Y normal son, and again when the Y chromosome again fuses with the another type of gamete which is X capital H means dominant, then X capital H Y. Here normal sons are developed. In this cross 50% of chances of daughter and son form with the carrier daughters, while sons are normal in behavior for hemophilic trait.
The next is marriage between the carrier female, means daughter, and normal male. Now in this example, the female is carrier and male is normal. In first example we observed the female is normal and male is hemophilic. Now the genotype is X capital H, X small h, as carrier daughter, means it carries the hemophilic trait in the next progeny. Hence capital H is a dominant and small h is the recessive, while normal male shows X capital H and Y type genotype. Now gamete formation can take place capital H, X capital H and X small h, while normal male shows X capital H and Y. Here again fusion takes place in X capital H and X capital H. Normal female form as XX is the female child. Again this X capital H fuses with Y, then the X capital H Y, X, Y and H is capital, hence normal male is formed. Again when the X small h as a carrier daughter is there, the another X chromosome contains recessive gene, hence X small h fuses with X capital H from normal male, then it shows X capital H, X small h. Here small h is there, hence the female produced in this generation is the carrier. And when X small h fuses with Y, then hemophilic male is formed. In this way, in this chart we observed 25, 25, 25 and 25% of the individuals having a possibility to form, because normal females and normal males are 25% and carrier female and hemophilic males are 25%. In this way the sex linked inheritance of hemophilia is takes place. Now in your book, this is the part which you keenly read and think over it. Do you know and find out. Sex determination. Next part is sex determination. The mechanism by which sex is established is termed as sex determination. ज्या पद्धतीनुसार लिंग जे असेल हे लिंग निश्चित केलं जातं त्या प्रकाराला सेक्स डिटर्मिनेशन असं म्हटलं जातं. द टर्म सेक्स रेफर्स टू सेक्शुअल फिनोटाईप. यामध्ये सेक्स म्हणजेच त्या ठिकाणी लैंगिकदृष्ट्या बाह्य भागात किंवा लैंगिकदृष्ट्या त्या व्यक्तीमधील जे गुणधर्म असतील ते दर्शवतात. इन सम स्पीसीज both male and female reproductive organs are present in same organism. बऱ्याचशा प्रजातींमध्ये पुरुष किंवा नर आणि मादी यांच्यामध्ये लैंगिक जे अवयव असतील हे आपल्याला दोघांमध्येही दिसून येतात. इट इज डिस्क्राइब ॲज बायसेक्शुअल. त्यांना बायसेक्शुअल असं म्हणजे द्विलिंगी असं म्हटलं जातं. और हर्मॅफ्रोडाईट और मोनोसियस किंवा त्यांना मोनोसियस असं सुद्धा म्हटलं जातं. ऑन द अदर हँड सम स्पीसीज इन विच द ऑर्गॅनिझम्स हॅज आयदर मेल और फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन इज सेड टू बी डायोशियस और युनिसेक्शुअल. तर काही प्रजातींमध्ये नर आणि मादी हे वेगवेगळे असतात. त्यांच्यामधील अवयव जे असतील, लैंगिक अवयव जे असतील हे सुद्धा आपल्याला वेगवेगळे दिसून येतात. म्हणून त्यांना युनिसेक्शुअल किंवा डायोशियस म्हणजेच भिन्न भिन्न लिंगी असं म्हटलं जातं. त्यामुळे नर आणि मादी म्हणून ते वेगवेगळे आपल्याला दिसून येतात. जर्मन बायोलॉजिस्ट हेनकिंग इन
1891, while studying a spermatogenesis of the squash bug, Anasa Stristis noted that 50% of sperms receive the unpaired chromosomes while other 50% sperms do not receive it. Henking gave a name to these structures as X-body, but he could not explain its role in sex determination. Further investigation by other scientists led to conclusion that X-body of Henking was in fact a chromosome and gave the name X chromosomes. त्यामध्ये हॅनकिंग या शास्त्रज्ञाने जो शोध लावला त्या शोधामध्ये त्याने एक स्क्वॅश बग जो होता म्हणजे कीटक जो होता त्या कीटकाच्या माध्यमातून त्याने गुणसूत्रांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये यात 50% जे असतील हे 50% शुक्राणूंच्या स्वरूपात स्वीकारले जातील आणि जे अनपेअर्ड क्रोमोझोम्स असतील ते अनपेअर्ड क्रोमोझोम्स हे शुक्राणूंच्या स्वरूपात स्वीकारले जात नाहीत. पुढे शास्त्रज्ञांनी यामध्ये आणखी शोध लावत त्याला एक्स क्रोमोझोम असं नाव दिलेलं आहे. सेक्स डिटर्मिनेशन इन ह्युमन बीइंग्स. आता मानवामध्ये कशा पद्धतीने लिंग निश्चिती केली जाते तो भाग आपण बघणार आहोत. The chromosomal mechanism of sex determination in human beings is XX XY type. मानवामध्ये XX आणि XY या प्रकारामध्ये लिंग निश्चिती आपल्याला झालेली दिसून येते. In human being, the nucleus of each somatic cell contains 46 chromosomes or 23 pairs of chromosomes. मानवाच्या शरीरात केंद्रकामध्ये 46 गुणसूत्र किंवा 23 जोड्या या गुणसूत्रांच्या आपल्याला दिसून येतात. आउट ऑफ दीज 22 पेअर्स आर ऑटोसोम्स अँड 1 पेअर ऑफ सेक्स क्रोमोझोम्स. यामधील 22 जोड्या ज्या असतील या ऑटोझोम्स म्हणून ओळखल्या जातात आणि एक जोडी जी असेल ही सेक्स क्रोमोझोम म्हणजेच लिंग गुणसूत्र म्हणून ओळखली जाते. ह्युमन फिमेल हॅज अ पेअर ऑफ XX. स्त्रीमध्ये जी जोडी असेल ती लिंग गुणसूत्राची जोडी XXच्या स्वरूपात असणार. होमोमॉर्फिक सेक्स क्रोमोझोम्स व्हाईल मेल हॅज XY हेटेरोमॉर्फिक सेक्स क्रोमोझोम. याला होमोमॉर्फिक म्हणजेच सारख्याच प्रकारचे दोघंही लिंग गुणसूत्र हे स्त्रियांमध्ये दिसून येतात, तर पुरुषांमध्ये मात्र एक दुसरा Y हा सेक्स क्रोमोझोम आपल्याला दिसून येतो. म्हणून मेल आर हेटेरोमॉर्फिक. हेटेरो म्हणजेच डिफरंट. दस जिनोटाईप ऑफ फिमेल, त्यामध्ये फिमेलचं जिनोटाईप जर आपण बघितला तर फिमेल शोज 44 ऑटोसोम्स प्लस XX दीज सेक्स क्रोमोझोम. Male shows 44 autosomes, but in male, besides another X in female, here in male Y chromosome is there. During gamete formation in male, the diploid germ cells in testes undergo spermatogenesis to produce two types of haploid sperms. 50% sperm contain 22 autosomes and X chromosome, while 50% sperm contain 22 autosomes and Y chromosomes. पुरुषांमध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी युग्मक किंवा गमेट तयार होत असताना 50% शुक्राणू जे असतील हे 22 ऑटोसोम आणि X सेक्स क्रोमोझोम किंवा लिंग गुणसूत्राच्या माध्यमातून तयार झालेला असणार आणि 50% जे शुक्राणू असतील यांच्यामध्ये 22 ऑटोसोम आणि Y गुणसूत्र जे आहे ते आपल्याला दिसून येतं. इन फिमेल
The diploid germ cell is ovary undergoes oogenesis to produce only one type of egg. All eggs contain 22 autosomes and X क्रोमोझोम. स्त्रियांमध्ये मात्र दोघंही गुणसूत्र हे एक्स प्रकारचे असल्याकारणाने स्त्रियांमध्ये फक्त एकाच प्रकारचे जे एग्ज आहेत किंवा स्त्रीबीज असतील ते तयार होताना दिसून येतात, ज्यामध्ये 22 ऑटोसोम्स आणि एक लिंग गुणसूत्र या स्वरूपात एक्स क्रोमोझोम आपल्याला दिसून येतं. दस ह्युमन मेल इज हेटेरोगॅमेटिक अँड फिमेल इज होमोगॅमेटिक. त्यामुळे पुरुषांमध्ये 2 विविध प्रकारचे गमेट तयार होतात, तर स्त्रियांमध्ये मात्र एकच प्रकारचे स्त्रीबीज जे आहेत ते तयार होताना दिसून येतात, ज्यामध्ये फक्त एक्स क्रोमोझोमच आपल्याला दिसतात. इन स्पर्म containing X chromosome fertilizes egg, the diploid zygote is formed that grows into female child. जर शुक्राणू हा स्त्री बीजाशी संयोग पावला एक्स क्रोमोझोम असलेला पुरुषामधील जो शुक्राणू असेल हा जर स्त्री बीजाशी संयोग पावला तर त्या ठिकाणी स्त्री अपत्य जन्माला येताना दिसून येतं. इफ स्पर्म कंटेनिंग Y chromosome fertilizes the egg, then diploid zygote is formed that grows into male child. मात्र ज्या वेळेला Y क्रोमोझोम म्हणजेच Y लिंग गुणसूत्र असलेला स्पर्म म्हणजे शुक्राणू पुरुषामधील स्त्री बीजाशी संयोग पावला तर त्या ठिकाणी पुरुष अपत्य जे असेल ते जन्माला येताना दिसून येतं. धिस इंडिकेट्स दॅट द सेक्स ऑफ चाइल्ड डिपेंड्स ऑन द टाईप ऑफ स्पर्म फर्टिलायझिंग द एग अँड हेन्स द फादर इज रिस्पॉन्सिबल फॉर डिटर्मिनेशन ऑफ सेक्स ऑफ चाइल्ड अँड नॉट द मदर. यावरून हे स्पष्टपणे लक्षात येतं की शुक्राणू जो असेल तो शुक्राणू कोणत्या स्त्रीबीजाला किंवा स्त्रीबीजाला फलित करण्याच्या माध्यमातून त्यापासून जीव जन्माला घालतो. यामुळे स्त्री किंवा पुरुष अपत्य जन्माला येणं हे सर्वस्वी वडिलांच्या शरीरातल्या स्पर्म म्हणजे शुक्राणूवरती अवलंबून असतं. माता त्यासाठी जबाबदार नसते. ड्यू टू लॅक ऑफ नॉलेज वुमन्स आर ऑफन ब्लेम फॉर गिव्हिंग बर्थ टू फिमेल चाइल्ड. अज्ञानापोटी आज बऱ्याच अंशी समाजात ही प्रतिमा आपल्याला दिसते की स्त्री ही जन्म देत असताना लिंग निश्चिती जी असेल त्या माध्यमातून फिमेल चाइल्ड म्हणजे स्त्री अपत्याला जन्माला घालते. परंतु या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की पित्याकडचा जो शुक्राणू असेल हा शुक्राणू एक्स किंवा वाय यामधल्या कोणत्या क्रोमोझोम असलेल्या शुक्राणूबरोबर स्त्रीबीजाचा संयोग होतो यावर अवलंबून असल्यामुळे पिता जो असेल हाच लिंग निश्चितीसाठी जबाबदार असतो. पेरेंट जनरेशन या चार्टमध्ये आपल्याला दिसेल मेल फिमेल. यात गमेट जे असतील ते गमेट्स मेल म्हटल्यानंतर त्यामधला जेनोटाईप XY, फिमेलमधला XX. नंतर यात मिओसिस झाल्यानंतर X आणि Y हे 2 वेगवेगळ्या प्रकारचे गमेट्स तयार होतील. स्त्रियांमध्ये मात्र XX हे दोघंही सारख्याच प्रकारचे गमेट जे आहेत ते तयार झालेले दिसून येणार. आणि त्यानंतर फर्टिलायझेशनची प्रक्रिया झाल्यावर F1 जनरेशन जी आहे त्यामध्ये आपण या ठिकाणी जर बघितलं तर चेकर बोर्डच्या माध्यमातून XY XX जर X आणि स्त्रीमधला X आणि पुरुषांमधला X यांचा संयोग झाला तर त्यापासून स्त्री अपत्य जन्माला येणार. स्त्रीमधील X पुरुषामधील Y जर संयोग पावला तर त्यापासून
पुरुषाची निर्मिती किंवा पुरुषी अपत्य जन्माला येणार. नंतर एक्स, स्त्रीमधील एक्स, परत स्त्रीमधील एक्स जर संयोग पुरुषामधील एक्सची संयोग पावला तर फिमेल जन्माला येणार. आणि स्त्रीमधील एक्स आणि पुरुषामधील वाय हा जर संयोग पावला तर परत एक्स वाय म्हणजेच पुरुष अपत्य जे असेल ते जन्माला येताना दिसून येतो. यावरून असं निदर्शनास आले आहे की 1:1 रेशो इज प्रोड्यूस. एकास एक ही पॉसिबिलिटी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी लिंग निश्चितीच्या बाबतीत दिसून येते. सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स. आता मानवाप्रमाणे पक्ष्यांमध्ये सुद्धा आपल्याला लिंग निश्चिती जी आहे ती होताना दिसून येते. इन बर्ड्स द क्रोमोझोमल मेकॅनिझम ऑफ सेक्स डिटर्मिनेशन इज ZW-ZZ type. In this type, females are heterogametic and produce two types of eggs. 50% eggs carry Z chromosomes while 50% eggs carry W chromosomes. आता पक्ष्यांमध्ये जर आपण बघितलं तर फिमेल ज्या आहेत या हेटेरोगॅमेटिक आपल्याला दिसून येतात. मानवामध्ये मात्र त्याच्या उलट आपण बघितलं की पुरुषांमध्ये एक्स वाय क्रोमोझोम असतात. पक्ष्यांमध्ये मात्र त्यात फिमेल्समध्ये म्हणजेच मादीमध्ये आपल्याला हेटेरोगॅमेटिक स्ट्रक्चर जे आहे ते दिसून येतं, ज्यात 50% जे स्त्रीबीज असतील ते झेड क्रोमोझोम्सने तयार झालेले असतील आणि 50% जे स्त्रीबीज असतील ते जे आहेत ते डब्ल्यू क्रोमोझोम्सने आपल्याला दिसून येतील. मेल्स आर होमोगॅमेटिक ॲज वी ऑब्झर्व्ड इन द ह्युमन बीइंग. Females are homogametic. In birds, males are homogametic and produce one type of sperm. Each sperm carries a Z chromosome. पक्ष्यांमधील नर जे असतील त्यांच्यामध्ये तयार होणारे जे स्पर्म्स आहेत त्यांच्यामध्ये फक्त झेड क्रोमोझोम्स हेच आपल्याला दिसून येतात. द सेक्स ऑफ इंडिव्हिज्युअल डिपेंड्स ऑन द काइंड ऑफ एग फर्टिलाइज्ड बाय द स्पर्म. त्यामुळे लिंग निश्चिती जी असेल ती लिंग निश्चिती कोणत्या प्रकारचा स्त्रीबीज जे असेल ते संयोग पावतं शुक्राणूशी यावर अवलंबून असतं. या चार्टमध्ये आपल्याला लक्षात येईल पॅरेंट मेल फिमेल. यात फिमेल जी असेल ही हेटेरोगॅमेटिक म्हणून या ठिकाणी ओळखली जाते ZW. मेल जो असेल हा ZZ 2N+ZZ म्हणजे मेल 2N+ZW म्हणजेच फिमेल. ज्या वेळेला गमेट फॉर्मेशन होईल त्यावेळेला मेलपासून N+Z आणि N+Z असे सारख्याच प्रकारचे आपल्याला गमेट जे आहेत ते तयार होताना दिसतील. मात्र पक्ष्यांमध्ये फिमेल जी आहे ती हेटेरोगॅमेटिक असल्यामुळे N+Z आणि दुसरा जो गमेट असेल हा N+W अशा प्रकारचा आपल्याला दिसून येणार. ज्या वेळेला N+Z आणि N+Z यांचा संयोग होईल त्यावेळेला मेल बर्ड जो असेल हा मेल बर्ड आपल्याला जन्माला आलेला दिसून येईल. आणि N+Z ज्या वेळेला N+Wशी संयोग होईल त्या वेळेला 2N+ZW म्हणजेच फिमेल बर्ड जो आहे तो आपल्याला जन्माला आलेला दिसून येईल. समथिंग इंटरेस्टिंग हा सुद्धा भाग आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. तो सुद्धा तुम्ही वाचन करायचा आणि लक्षात घ्यावायचा आहे. सेक्स डिटर्मिनेशन इन हनी बीज. ज्या पद्धतीने आपण यापूर्वी मानवाच्या शरीरामध्ये लिंग निश्चिती नंतर पक्ष्यांच्या शरीरामध्ये लिंग निश्चिती बघितली त्याच प्रकारे हनी बीज म्हणजेच मधमाशांमध्ये सुद्धा लिंग निश्चिती जी असेल ती आपल्याला होताना दिसते. सेक्स डिटर्मिनेशन इन हनी बीज यामध्ये पॅरेंट फिमेल जी असेल ती डिप्लॉईड म्हणजेच 32 आणि मेल जो असेल तो म्हणजेच 16 N=16
16 अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी क्रोमोझोम जे आहेत ते दिसून येतात. यामधून ज्या वेळेला मिओसिस पद्धतीच्या माध्यमातून फिमेलमध्ये 2 प्रकारचे गमेट्स तयार होतील, ते सारख्याच पद्धतीने तयार झालेले असतील. मिओसिस या प्रक्रियेत n बरोबर 16 आणि n इक्वल टू 16. While male shows n equal to 16 only, they undergoes mitosis and they form n equal to 16. Now, in female, when the gamete without fertilization or with the help of parthenogenesis direct develop, then a haploid males are formed. त्या ठिकाणी ज्या वेळेला कोणताही संयोग न होताना त्या गमेट्सपासून डायरेक्ट नवीन जीव जन्माला येणार, कीटक जन्माला येणार, त्यावेळेला ते हॅप्लॉइड असतील आणि ते मेल म्हणून आपल्याला दिसून येतील. तसंच उरलेलेच n इक्वल टू 16 जे आहेत यांचा संयोग ज्या वेळेला मेलमधल्या 16 गुणसूत्रांशी होईल त्यावेळेला तिथे 32 गुणसूत्र त्या शरीरामध्ये दिसतील आणि ही डिप्लॉइड स्टेज आपल्याला दिसून येईल. त्यात फिमेल चाइल्ड जन्माला आलेलं फिमेल इन्सेक्ट जो असेल तो जन्माला आलेला या ठिकाणी दिसून येईल. अशा प्रकारे हनी बीज जे आहेत या आपल्याला 3 प्रकारच्या बीज तयार होताना दिसतात. त्यात ड्रोन्स, क्वीन अँड वर्कर बीज जे आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी तयार झालेल्या दिसतात. इन हनी बीज, chromosomal mechanism of sex determination is haplodiploid type. In this type, sex of individual is determined by the number of set of chromosome received. Females are diploid to n equal to 32 and males are haploid n equal to 16. The female produces haploid eggs n equal to 16 by meiosis and male produces haploid sperms n equal to 16 by mitosis. If the egg is fertilized by sperm, the zygote develop into the diploid female. 2n equal to 32 queen and workers, and unfertilized egg develop into haploid male n equal to 16 drone by way of parthenogenesis. The diploid female gets differentiated into either worker or queen depending on the food they consume during their development. Diploid larvae which get royal jelly as a food develops into queen, fertile female, and other develops into workers, sterile females. आता यामध्ये आपण अगोदर बघितल्याप्रमाणे गुणसूत्रांच्या ज्या जोड्या असतील, सेट्स ऑफ नंबर ऑफ क्रोमोझोम्स त्याला आपण म्हटलं जातं, त्यांच्या संयोगाच्या नुसार आपल्याला त्या ठिकाणी हनी बीज म्हणजे मधमाशांमध्ये कशा पद्धतीने कीटक जे आहेत त्यांची निर्मिती होईल आणि त्यात नर आणि मादी हे कसे तयार होतील ते आपल्याला लक्षात येतं. या ठिकाणी फिमेल जे आहेत या डिप्लॉइड असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये 2 सेट जे आहेत ते आपल्याला दिसून येतात. 2n32 त्या ठिकाणी सेट जे आहेत म्हणजे 2n32 क्रोमोझोम्स आपल्याला दिसतात. तर पुरुष जे असतील की मेल जे असतील त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर 16 क्रोमोझोम्स आर देअर, म्हणजे सिंगल सेट ऑफ क्रोमोझोम्स त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. फिमेल्स म्हणजेच मादी जी असेल त्यामध्ये n इक्वल टू 16 आणि n इक्वल टू 16 अशा पद्धतीने आपल्याला क्रोमोझोमचे सेट हे गमेट फॉर्मेशनमध्ये दिसून येतात. मात्र नर हे तयार करणारे जे स्पर्म्स असतील किंवा शुक्राणू असतील यांच्यामध्ये आपल्याला फक्त n म्हणजे 16 नंबर जे क्रोमोझोमचे आहेत ते दिसून येतात. यात मादीमधील 16 आणि नरामधील 16 यांचा संयोग झाला तर त्यापासून पुन्हा डिप्लॉइड फिमेल्स आपल्याला तयार होताना दिसून येतील. त्यामध्ये क्वीन अँड वर्कर म्हणजे राणी मधमाशी आणि कामकरी मधमाशा या फिमेल्स
म्हणजेच मादी मधमाशा ज्या आहेत त्या जन्माला आलेल्या दिसून येतात. तर अनफर्टिलाइज एग म्हणजेच फिमेलपासूनच ज्यांच्यामध्ये संयोग न होताना निर्माण झालेले जे कीटक असतील ते ड्रोन्स तयार झालेले दिसणार. हे जे ड्रोन्स असतील हे ड्रोन्स त्या ठिकाणी राणी मधमाशीच्या माध्यमातून परत पुनरुत्पादन प्रक्रियेत सहभागी होतात आणि त्यांच्यापासून आपल्याला पुनरुत्पादन प्रक्रियेत आणखी मधमाशा तयार होताना दिसून येतात.